हस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। महोत्सव कसा असतो तो मी दाखवतो, नगरपालिका आपलीच येणार पण नगरपालिकेचा एक पैसा न घेता स्वखर्चानं महोत्सव घेणार असं सांगत 2024ला गुलाल आपलाच असणार आणि फटाके आपलेच फुटणार असा विश्वास माजी खासदार निलेश राणे यांनी व्यक्त केलाय। मालवण येथील युवक संवाद मेळाव्यात निलेश राणे काय म्हणालेत पाहूया। कार्यक्रम कसे करायचे असतात या जिल्ह्यामध्ये राणे साहेबांनी उभं केलं, राणे साहेबांनी दाखवलं। आता इथून पुढे निलेश राणे मालवणमध्ये जे कार्यक्रम करेल ते वर्षोनवर्ष पिढ्यानपिढ्या कसे कार्यक्रम करायचे असतील हे तुम्हाला सगळ्यांना करावे लागेल, लक्षात ठेवा। आपण एकदा स्टँडर्ड ठेवल्यानंतर त्याचं वरचं बघायचं, त्याच्यावरचं त्याच्या खालचं नाही। म्हणून तुम्ही मागाल ते कार्यक्रम, तुम्ही मागाल ती कामं, तुम्ही सांगाल तो उपक्रम आपण तुमच्यासाठी राहू। तरुणांसाठी राहा, कोणासाठी सांगण्यावरून माझा या एरिया चालत नाही म्हणून कमेंट करू शकत नाही असं कधी करू नका। हा पक्ष तुमच्यासाठी उभा आहे। उद्या तुमच्या अंगावर कोण आलं तर तो निलेश राणेच्या अंगावर आला असं समजून चला। उद्या निलेश राणे तुमच्या पुढे उभा आहे तर तुम्हाला काय विषय नाही। म्हणून तुम्ही तरुण आहात, रक्त गरम आहे, आपण गरमच ठेवलं पाहिजे, टाळकी गरमच पाहिजे, थंडच बर्फ पण असतो क्लासात पडणार आपल्याला बर्फ वगैरे काय नाही बाहेर, लक्षात ठेवा। टाळकी आपली गरमच पाहिजे। जे सगळे उपक्रम बेरोजगारीचा विषय असेल, किनारपट्टीचा विषय असेल, मच्छीमाराचा विषय असेल, पुरस्कार बसलेला आहे उशिरा आले, कुठलाही विषय असला तरी लक्षात ठेवा उद्या 2024ला जशी इकडची नगरपालिका आचरेकर साहेब, पाटकर साहेब आणि आपण सगळे तुमचे सहकारी, आम्ही भावंडांसारखे तुमच्याबरोबर राहायला, लक्षात ठेवा भावंडांसारखे। आपल्याला नगरपालिका आणायचीच आहे आणि ती आपण आणणारच आणि तुमचा जागा काढायला विसरू नका 2024 आता जसं 40 आमदारांनी उद्धवला टाका दिला तसं तुम्हाला टाका लक्षात ठेवा। कळलं ना? आपण सगळ्यांनी तयारी करा, आक्रमक राहा आणि 2024 मध्ये खासदार आमदारांना गुलाल आणि फटाके आपलेच उडाले पाहिजे, लक्षात ठेवा। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज।